एकी नाही ना आमच्या गावात म्हणान गोळ होता, नाही तर इतक्या शाळेचा, मंदिराचा, रस्त्याचा, धरणाचा सगळी कामं झाली असती. पण एकी कोणामुळे नाही? त्या एकीमुळे. 2 भावांची तोंडात 2 दिशे, एक मुंबई एक गावात. कसं काय जमतला? तिट्यावर जरा नारळ देऊ केलंय. 4 लोक बघतीत ना, शान घालतील तुझ्या तोंडात. पंचमुखी सापात है, जाऊ नका दुखावशीत त्या का. तसा ती गावाक शताब्दी पोचायची, आता लय वेळ लागता. 7 आसरा माझ्या आजीन स्वतःच्या डोळ्यान बघितल्यान. लय पुण्यवान बाई होती. मावशी काय चाललं? आठवड्याच्या बाजारात जाऊन येते. तुमचा काय अनुचा? तुमका सांगताय नव्या नवरीचे 9 दिवस. उद्याच शेतीची मशीन बिघडली तर जोत धरूक नको, पण कसे धरतले? गोट्यात एक बैल शिल्लक ठेवक नाही ह्या लोकांनी. दशावतार राज्यात चला येतय. बरा तुम्ही पण येवा. हा चला. भाव अंत